आपल्याकडे मिठाईचा बॉक्स भेट म्हणून आला की त्यात एक मिठाई हमखास असते आणि ती म्हणजे काजू कतली. आणि ह्या शाही रेसिपीसाठी तुमच्याकडनं खूप मला रिक्वेस्ट आल्यात, तर म्हटलं करायलाच हवी आज काजू कतली. आपल्याला सुरुवात करायची आहे पाकापासून. आपण इथे छोटा कप म्हणजे पाव कप पाणी घेतोय आणि त्याच्यामध्ये अर्धा कप साखर घेतोय. आणि आता आपण गॅस चालू करणार आहोत आणि ह्याचा आपल्याला बरोबर 1 तारी पाक करायचा आहे. पूर्ण वितळून द्यायची साखर. आपला पाक तयार झालाय का बघूया. असं बघायचंय. शेवटचा थेंब जेव्हा पडतो तेव्हा पुन्हा अशी एक तार येते, म्हणजे आपला हा पाक तयार आहे. आता आपण यात घालणार आहोत काजू पावडर. 1 कप काजू पावडर आहे. मिक्स करायचं व्यवस्थित. आपण इथे ही जी काजूची पावडर घेतलेली आहे, तर आपण काजू बाजारातनं घेताना अगदी असा छान पटकन तुटला पाहिजे असा काजू घ्यायचा. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, ब्लेड दिसली पाहिजे आणि त्याच्यामध्ये काजू घालायचे आणि मिक्सरला ऑन ऑफ असं करून ते आपण ग्राइंड करायचं. नंतर आपल्याकडे जी गव्हाच्या पिठाची जी चाळण असते, म्हणजे मैद्याच्या पिठाच्या 1 नंबर वरती, त्यात ती काजू पावडर घालायची आणि ती चाळून घ्यायची. पेपरावर चाळून घ्यायची ती आणि मग तुम्ही ती काजू पावडर वापरू शकता. आपलं हे झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि ही जी पेस्ट आहे ते पण अशी कढईला लावून ठेवणार आहोत, फ्राय पॅनला किंवा कढईला. आणि आता हे थंड होऊन द्यायचंय. तर आपण एक थंड होईपर्यंतची वाट बघूया. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला लाटायचं आणि ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. पण प्रजासत्ताक दिन आलेले आहे तर आपण 3 रंगांमध्ये करूया. आता आपण पहिल्यांदा ऑरेंज कलर करूया. हे जे ते खाण्याचे रंग आहेत. आता ह्याच्यानंतर आपण ग्रीन कलर करूया. ग्रीनही झालेला आहे. आता आपण व्हाईट गोळा मळून घेऊया आणि मग आपण पोळ्या लाटून घेऊया. आपण इथे प्लास्टिक घेतलंय आणि अर्धा सेंटीमीटर जाडी होईल एवढंच आपल्याला लाटायचं आहे. अगदी पातळ नाही लाटायचे. अशा प्रकारे आपण तिन्ही लाटून घ्यायचे. आता आपण याच्यावर वरख लावूया, कारण काजू कतली म्हटल्यावर वरख हा आलाच. आता आपण ह्या कापून घेऊया. माझे कॅमेरामॅन म्हणतात की ताई ही किती सोपी रेसिपी आहे. म्हणजे तुम्हाला तर ती नक्कीच सोपी वाटणार आहे आणि तुम्ही करून बघणार आहात. नावात शाही, मिठाईत पण शाही. ह्या रेसिपीसाठी तुमच्याकडनं मला खूप साऱ्या रिक्वेस्ट आल्या आहेत, म्हणून आजची खास रुचकर मेजवानी तुमच्यासाठी आहे बालुशाही. आपण इकडे घेतले 1.5 कप मैदा. त्यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, 6 टेबलस्पून तूप. पूर्णपणे वितळून नाही घ्यायचंय. छान असं मिक्स करून घ्यायचंय.
आपण घेणार आहोत 4 टेबलस्पून दही, आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. आपण लागलं तरच पाणी घेणार आहोत. आपलं हे मळून झालेलं आहे. आता आपण एक 15 मिनिटं ह्याला असंच बाजूला ठेवूया. पीठ तयार आहे, पण आपण बालुशाही करायच्या अगोदर साखरेचा पाक करूया. आपण इथे 2 कप साखर घेतलेली आहे आणि ह्यात आपण 3 कप पाणी घालतोय. आता हे आपल्याला उकळत ठेवायचंय. साखरेचा पाक होतोय तोपर्यंत आपण आपल्या बालुशाही करायला घेऊया. पण हे सुरू करायच्या अगोदर मी गॅस सुरू करते, कारण आपल्याला तूप एकदम कडक नाही करायचं, तर मंद विस्तावर आपण ठेवायचंय. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि मग हा राऊंड केला की आपल्याला अंगठ्याने असा मधोमध प्रेस करायचंय. अशा प्रकारे आपण सगळे गोळे करून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे तेवढं तूप तापलेलं आहे. आता आपण या तुपामध्ये घालायचे आणि आता ह्या अजिबात हलवायचा नाहीये. जशा त्या होणार त्या आपोआप वरती येणार आहेत. या आपल्याला स्लो फ्लेमवर करायच्या आहेत. जर तुम्ही फास्ट फ्लेमवर केलात तर ते आतमध्ये कच्च्या राहणार आहेत. या एका बाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या परतून घेऊया. या दोन्ही बाजूनी व्यवस्थित झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या दोन्ही साईडनी बालुशाही तळून तयार आहेत. साखरेचा पाकही झालेला आहे. आपण गॅस बंद करूया. पण थोडा साखरेचा पाक थंड होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरी बॅच तळून घेऊया. आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. पाकही थंड झालेले आहेत. आपल्याला हे आता पाकातनं काढायचे आहेत. एक एक घ्यायची आहे. त्याच्यावर हळूवारपणे पाक टाकायचा आहे आणि मग त्या प्लेटमध्ये काढायचे आहेत. अशा आपण सगळ्या पाकातनं काढायच्या आहेत. आपल्याला आता ह्या बालुशाहीच्या मधोमध पिस्ते लावायचे. बालुशाही तयार आहे, पण ही थंड झाल्यावर सेट होते, त्यामुळे आपल्याला वाट बघायची आहे. शाही रेसिपी केल्याबरोबर मलाही एकदम शाही फील आलेला आहे. आणि तुम्हाला जर हा असा फील हवा असेल तर तुम्ही बालुशाही करून बघायचे आणि रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचे. मिठाईचा राजा गुलाबजाम म्हणजेच मिठाईचा राजा गुलाबजाम. माझ्या ना डायरेक्टरनी ना मला एक स्क्रिप्ट दिलेली आहे आज गुलाबजामवरती, पण मला ती काय आठवत नाही. कारण गुलाबजाम म्हटलं डोळ्यासमोर नुसते साखरेत घोळवणारे मस्त गुलाबजाम, तोंडाला कसं पाणी सुटतं आणि सगळ्यांनाच आवडतं. नारायण करायची का रे डायरेक्ट गुलाबजाम करू का रे? लाईन काय आठवत नाहीये माझ्या. करू का? चला तर करूया गुलाबजाम. इकडे आपण एक मोठं बाउल भरून साखर घेतलेली आहे. गुलाबजाम म्हटलं की साखरेचा पाक हा आलाच, तर आपण सुरुवातीला साखरेचा पाक करायला ठेवूया. पाक म्हणजे इकडे आपल्याला 1 तारी 2 तारी वगैरे असा पाक नाही करायचा आहे, पण साधारण घट्ट झालं की आपण बंद करणार आहोत. शुगर सिरप, दीडपट पाणी घालणार आहोत आणि यात थोडीशी ना वेलची पावडर घालायची आणि उकळून द्यायचंय. आता आपण काय करूया, गुलाबजाम करायला घेऊया, पण त्याच्या अगोदर आपण तेल गरम करायला ठेवूया. बारीक करून ठेवायचा गॅस. हे बाउल घ्यायचंय, त्यात आपण इकडे घेतले 150 ग्रॅम खवा,
तो आपण किसून घेतलेला आहे. 3 टेबलस्पून रवा, पण तो भाजून नाही घ्यायचा आहे. हा रवा आपण नेहमीचा घेतलाय, जो आपण नॉर्मल शिरा वगैरे करतो तो आहे. त्याच्यानंतर 3 टेबलस्पून मैदा, 2 चिमूटभर बेकिंग पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि इकडे आपण घेतलंय 1 लिटर दुधाचं पनीर. आणि आता हे सगळं आपल्याला छानपैकी मळून घ्यायचंय. आता हे मळून झालेले आहेत, आपण ह्याचे गोळे करून घेऊया. आपले सगळे गोळे करून झालेले आहेत. आता आपण छान हे वळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले सगळे गुलाबजाम वळून झालेले आहेत. आपण गुलाबजाम तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, पण आपल्याला ते फोडणी इतकं गरम तेल करायचं नाहीये, थोडंसं कमी तापवायचंय. आता आपण हे काढायचे आहेत. आपले हे गुलाबजाम तळून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळून होत आहेत, पण आपण बघूया आपल्या साखरेच्या पाकाचं काय झालेलं आहे. आपलं शुगर सिरप तयार आहे. गॅस बंद करूया. आपण नेहमी काय करतो, आपल्याला घाई असते सगळी, तर आपण हे गुलाबजाम गरम गरम असतात तर तसेच ते गरम गरम पाकात घालतो, पण त्यावेळेला ते काय होतात, मधनसे नरम होतात. त्यामुळे हे पूर्ण तळून एका डिशमध्ये काढून घ्यायचे. एक 5 मिनिटं वाट बघायची आणि मग ते गरम गरम हे जे पाक आहे त्याच्यात घालून पुन्हा एक उकळी घ्यायची की ते बरोबर तुमच्याशी फुगलेले राहतात. आपण 5 मिनिटं वाट बघितलेली आहे. आता आपण हे गुलाबजाम आपल्या शुगर सिरपमध्ये घालायचे. आता गॅस सुरू करायचा आणि एक उकळी येऊन द्यायची. मस्तपैकी ते पाकामध्ये घोळवून घ्यायचे, म्हणूनच आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. एक उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. आपले गुलाबजाम तयार आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आणि हा पाक आहे तो सगळा आपण घालायचा आहे. मस्त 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 गुलाबजाम तयार आहेत. आणि मला ना असं त्याच्याकडे बघत राहावंसं वाटतं, सगळं छान वाटतंय. तुम्ही काय करायचं आहे, खायचे आहेत, पण ते कधी करून खायचे आहेत. मग काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजानीला. लाडवांचा राजा म्हटलं की बहुतेक करून मला वाटतं तो बुंदीचाच लाडू असणार. तर आज मी तुम्हाला दाखवते मऊ बुंदीचा लाडू. बुंदी तळण्याकरता मी इकडे तूप तापत ठेवलेलं आहे स्लो फ्लेमवरती. आता इथे आपण दुसऱ्या कढईमध्ये साखरेचा पाक करून घेऊया. तर आपण इकडे साखर घेतली साधारण 1/2 किलो. साखरेच्या अर्ध आपण पाणी घालणार आहोत. यात थोडीशी वेलची पावडर साधारण 1/2 टीस्पून घ्या. आणि हे उकळत ठेवायचंय. हे उकळेपर्यंत म्हणजे ह्याचा पाक होईपर्यंत आपण काय करूया, बुंदी जी करायची त्याचं पीठ करून घेऊया. आपण इथे घेतोय 1/2 किलो चण्याचं पीठ. पाणी घेऊया, पण पाणी थोडं थोडं घ्यायचंय.
कारण त्याच्या गुठळ्या होता कामा नयेत. थोडं पाणी अजून घालायचंय. आपलं बॅटर तयार आहे. आपण बघूया पाक झालाय का. आपला पाक झालेला आहे, कारण शेवटचा ड्रॉप पडल्यावरती ती तार येते आहे. आपला पाक तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि ह्यात थोडासा ऑरेंज कलर टाकायचा आपल्याला. आपण हे मिक्स करून घेतले. आता आपण तुपाकडे वळूया. आपल्याला इथे बुंदीचा लाडू करायला वेगळा झारा लागतो. हा जरा डिश सारखा असतो आणि ह्याला छोटी छोटी होल्स असतात. आणि इथे काय केलेलं आहे, आम्ही इकडे एक बेस घेतलेला आहे, पण तुम्ही घरी पाट घेतला तरी चालतो. पाट असा ठेवायचा, कारण आपल्याला हा जरा हळूहळू आपटायला लागतो असा. आणि आता आपण काय करूया, हे जे चण्याचं पीठ आहे ते ह्या झाऱ्यात घेऊया. हा व्यवस्थित आपटायचं आहे, म्हणजे छान अशी बुंदी पडते. आता आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. त्याचा असा आवाज येतो, छान असा कुरकुरीत झाल्यासारखा. याचा रंग वगैरे बदलून द्यायचा नाही आपल्याला. ही बुंदी झालेली आहे. आणि ही बुंदी काढून ना डायरेक्ट तुम्ही जो पाक केला त्याच्यामध्ये घालायचंय. खूप मजा असते बुंदीचा लाडू करायला. जेव्हा जेव्हा तुम्ही ह्याच्यात बुंदी टाकणार तेव्हा तो हलवून घ्यायचंय. ती बुंदी त्याच्यामध्ये छानपैकी सोक होत जाते. आता आपली सगळी बुंदी तळून झालेली आहे. पण हे सोप करण्यासाठी आपण एक 10 ते 15 मिनिटं वाट बघायची. अगदी अर्धा तास ठेवला तरीही चालणार आहे. जेवढी तुम्ही ती पाकात ठेवणार तेवढा ती बुंदी जी आहे ती छानपैकी सोक होणार आहे. गॅस बंद करूया आणि 10 मिनिटं वाट बघूया. आता हे असंच ठेवून द्यायचंय. साधारण एक अर्धा तास तुम्ही ठेवलं तरी चालणार आहे. बुंदीचं मिश्रण थंड झालेलं आहे आणि पाक पूर्ण त्याच्यामध्ये मुरलेला आहे. तर आता आपण लाडू वळायला घेऊया. आज मी तुमची रिक्वेस्ट पूर्ण केलेली आहे आणि त्यामुळे मी खूप आनंदी आणि तुम्ही तर असणारच. तर ही नक्की रेसिपी करून बघायचंय आणि रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचंय. सणासुदीचा काळ आला की आपल्या सगळ्यांच्या घरात नुसती गोड पदार्थांची रेलचेल असते. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे श्रीखंड. आणि आपण जनरली ते दुकानातून आणतो.
आणि पाहुण्यांना वाढलं की पाहुणे म्हणतात कसे, वा किती छान झालंय, पण आपलं मन एकदम खजील होतं आणि आपण म्हणतो नाही बाहेरून आणलंय. पण हेच जर तुम्हाला कॉलर ताट करून सांगायचं असेल की हे मी घरी केले, तर मी तुम्हाला दाखवते ना आज श्रीखंड. श्रीखंड म्हटलं की आला चक्का. आणि चक्का कसा करायचा? दही घ्यायचं आणि ते फडक्यामध्ये टांगून ठेवायचं. 7-8 तास ठेवा किंवा मग ओव्हरनाईट ठेवलं तरीही चालेल. तर आपण हा इथे चक्का करून घेतलेला आहे. 600 ते 700 ग्रॅम तुम्ही दही घ्या, म्हणजे त्याचं तुम्हाला अर्धा किलो चक्का बरोबर निघेल. चक्का जेवढा घेतलाय तेवढीच आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे अर्धा किलो आपण साखर घेतली. इथे आपण पिठी साखर घेतली. आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण यात वेलची पावडर घालूया, साधारण 1 चमचा. आता आपण विस्क घेऊया आणि मिक्स करूया व्यवस्थित. जर तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालतं किंवा बीटर असेल तर त्यांनी केलं तरी उत्तम. ह्याच्याने काय होतं, सगळं व्यवस्थित मिक्स होतं, म्हणजे कुठेही गुठळ्या वगैरे राहत नाहीत. छान असं मिक्स करून घ्यायचंय. श्रीखंड मस्तपैकी बीट करून झालेला, त्याच्यात साखर वितळलेली आहे. आता आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया. असं हे स्मूथ झालं पाहिजे, म्हणजे स्पॅच्युलावरून असं पटकन पडतं जसं पडलं पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा सांगते, जर तुमच्या घरात बीटर असेल तर बीटरनी बीट करा की ते अजून छान स्मूथ होईल. आणि ह्याच्यावरती डेकोरेशन बदाम, काजू, समोर श्रीखंड ठेवलंय, पण मला काय राहत नाहीये. मी थोडंसं टेस्ट करून बघते की कसं झालंय, थोडंसं स्मूथ झालंय का, त्यात साखर बरोबर पडली का, वेलची बरोबर पडली का. एकदम फर्स्ट क्लास. काय मग सोपं वाटलं असेल आणि आता तुमची कॉलर एकदम ताट असणार नाही का पाहुणे आल्यावरती. बरं तुम्हाला माहितीये का, रुचकर मेजवानी सुद्धा फेसबुकवर आहे आणि तुम्ही तर असणारच. तर तुम्ही काय करायचंय, तिकडे लाईक करायचंय आणि इकडे सबस्क्राईब करायचंय. जेवणानंतर आपल्याला स्वीट डिश खायला नेहमीच आवडते. अशा वेळेला आपण चॉकलेट शोधत असतो, पण ह्याच चॉकलेटचे जर लाडू बनवले तर आज मी तुम्हाला दाखवते चॉकलेटचे लाडू. आपण इकडे 1/2 किलो डेसिकेटेड कोकोनट घेतोय. त्याच्यामध्ये आपण घेतोय 1 कप दूध. त्यात घेतोय आपण 150 ग्रॅम क्रश केलेलं चॉकलेट. आता आपण गॅस सुरू करूया आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही कुठचंही चॉकलेट घेतलं तरी चालणार आहे. ह्या खोबऱ्याचा गोळा झाला की आपण गॅस बंद करणार. ह्याचा असा गोळा फिरतोय बघा. तर आता आपण गॅस बंद करूया, प्लेटवर काढू आणि थंड होऊन द्यायचंय. थंड होईपर्यंत वाट बघायची. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. आता आपण ह्याच्यावर शुगर बॉल लावूया. आपले चॉकलेट लाडू तयार.
तुम्हाला चॉकलेट तर आवडत असणारच, तर तुमच्यासाठी मी अजून एक चॉकलेटचा ऑप्शन दिलेला आहे, तो करून बघायचा आहे आणि पाहत राहायचंय रुचकर मेजवानी. नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जिलबी ही मिठाईची राणी आणि कुठलंही फंक्शन असलं आणि त्यात जिलब्या असल्या तर आपण जरा जास्त खुश असतो. पण आपण जिलबी घरी करायला कधीच जात नाही, कारण आपल्याला प्रचंड टेन्शन असतं की त्या बरोबर होतील की नाही. पण अजिबात टेन्शन घेऊ नका, आज मी तुम्हाला दाखवणार आहे जिलबी कशी करायची. जिलबी म्हटलं की गोड पदार्थ आणि त्यात पाक हा आलाच. तर आपण साखरेचा पाक करायला घेऊया. आपण इथे साधारण अर्धा किलो साखर घेतलीये आणि जेवढी साखर असेल त्याच्या अर्ध पाणी घालायचंय. अर्धा बाउल आपण पाणी घेणार आहोत. गॅस चालू करायचंय. ह्याच्यामध्ये थोडंसं केशर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडासा येलो कलर आणि हे सगळं आपल्याला उकळायचं, म्हणजे याचा पाक करायचा आहे. ह्याचा बरोबर एक तारी पाक झाला पाहिजे. तोपर्यंत आपण काय करूया, तूप गरम करायला ठेवूया. आणि आपल्याला असं पसरट भांडच हवंय. एक तर तुम्ही पसरट कढई किंवा असं तवसाळ असं तसं घ्या, नाही तर मग फ्राय पॅन तर अगदी उत्तमच. तोपर्यंत आपण हे बॅटर बनवून घेऊया. तर आपण इथे घेतोय 1 कप मैदा, त्याच्यानंतर 3 टेबलस्पून चण्याचं पीठ, दही 3 टेबलस्पून, आणि 2 टेबलस्पून आपण घ्यायचे तूप, गरम तूप. आता हे सगळं मिक्स करायचंय. आता ह्यात आपण थोडासा चिमूटभर पिवळा रंग घालणार आहोत. आता आपण पाणी घेऊया. थोडं थोडं करून पाणी घालायचंय. गुठळी अजिबात राहून द्यायची नाही, आपल्याला व्यवस्थित स्मूथ करून घ्यायचंय. यात अजून थोडं पाणी घालायचंय. ही एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशी मधली आपण कन्सिस्टन्सी करणार आहे. दाखवते तुम्हाला. आपण साधारण डोसे वगैरे करताना कशी कन्सिस्टन्सी असते तशी आपण घ्यायची. असं एवढं बॅटर पाहिजे आपल्याला. बघा छानपैकी अशी स्मूथली ते खाली येते. आता आपण हे जे बॅटर आहे ते एक अख्खा दिवस तरी आपल्याला फर्मेंटेशन व्हायला ठेवायला लागतं ते. त्यामुळे आपण हे आता बाजूला ठेवूया आणि मी ऑलरेडी ते घरनं एक करून आणलेले ते आपण घेऊया आणि जिलबी करायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर आपण पाक कितपत झाले तर बघूया. बघा शेवटचा ड्रॉप पडल्यावर जी एक तार येते आहे, म्हणजे आपला हा एकतारी पाक तयार आहे. आपण आता गॅस बंद करूया. थोडा पाक थंड होऊन द्यायचंय. फर्मेंट झाल्यावर आपलं पीठ असं दिसतं. आता आपण हे एका सॉस बॉटल मध्ये भरणार आहोत. आपलं तूप मस्तपैकी तापलेलं आहे. आता आपण जिलेबी करायला घेऊया. आपण इकडे स्टीलची साधी सळी घेतलेली आहे. त्याने आपल्याला ही जिलेबी हलवायला लागेल, कारण कलथ्यानी वगैरे किंवा झाऱ्यानी तुम्ही ही हलवू शकत नाही. आणि दोन्ही साईडने कुरकुरीत करायचे. आता ह्या पाकात घालूया आपण. छानपैकी त्या पाकामध्ये बुडवायचे. आता ह्या पाकामध्ये तोपर्यंत पुन्हा आपण थोड्याशा जिलब्या करून घेऊया. पाकातल्या जिलेबी आपण काढून घेऊया.
आणि आपल्या जिलेब्या तयार आहेत. जितक्या ह्या जिलेब्या तुम्हाला बघून सोप्या वाटतायत ना, तितक्याच त्या करायला सोप्या आहेत, पण त्या करून बघायच्या आहेत. आणि मला माहिती आहे तुम्ही नक्की करून बघणार आहात, कारण तुम्हाला बघून मला असंच वाटतंय. आणि अशाच छान छान गोड रेसिपीसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.